फ्रेंड, पल्लवीची दुनिया ह्या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे। तर मी आज गणपतीसाठी नैवेद्याला खीर बनवणार आहे आणि वेगळ्या पद्धतीने खीर ची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे। तर इथे मी रात्री पाण्यामध्ये 10 ते 15 बदाम भिजायला ठेवले होते आणि आता त्याची आपण सगळ्या बदामाची साल काढायची आहे। आणि कोणतेही गोड पदार्थ करत असताना असे बदाम जर आपण कच्चे न घालता असं भिजून जर बदाम त्याची साल काढून जर घातलं तर गोड पदार्थ खूप टेस्टी होतं। म्हणजे माझ्या अनुभवानुसार तर मी सांगते तुम्हाला, खूप म्हणजे जबरदस्त टेस्ट लागते। मी सगळ्या बदामाची साल काढून घेतलेली आहे आणि आपल्याला कात्रीच्या किंवा चाकूच्या सहाय्याने ह्या बदामाचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत। बदामाचे छोटे छोटे तुकडे करून झालेले आहेत। आता आपण हे साईडला ठेवूयात। इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घेत आहे। हे माझं घरगुती तूप आहे आणि मला कसं बाहेरचं तूप आवडतच नाही, त्यामुळे मी घरीच तूप बनवते। तूप मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 छोटी वाटी भिजलेला साबुदाणा घालायचा आहे। हे रात्रीच मी साबुदाणा भिजायला ठेवला होता, म्हणजे 7 ते 8 तास तरी साबुदाणा आपल्याला भिजला पाहिजे, मगच आपली खीर छान होते। आणि आता आपल्याला तुपामध्ये साबुदाणा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि हे परतत असताना गॅस आपल्याला लहानच ठेवायचा आहे, कारण की कसं होतं की आपण जर मोठा आणि मीडियम गॅस ठेवला तर साबुदाणा चिकट असल्यामुळे तो खाली तळाला चिटकला जातो, त्यामुळे आपल्याला लहान गॅसच करायचा आहे। आणि त्यानंतर आपल्याला साबुदाणा परतल्यानंतर कट केलेले बदामाचे पीसेस घालून घ्यायचं आहे। नंतर हे आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। केल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये 2 ग्लास दूध घालायचं आहे। हे दूध मी म्हशीचं घेतलेलं आहे, कारण की कसं म्हशीचं दूध घेतल्यानंतर व्यवस्थित ते आटून पण येतं लवकर आणि गाईचं घेतलं तर आटायला खूप वेळ लागतं, त्यामुळे इथे मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे। उकळी आल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये 1 चमचा विलायची पावडर घालायची आहे। विलायची पावडरमुळे कसं खीरला मस्तपैकी टेस्ट येते। जर तुमच्याकडे जर केशर वगैरे असेल तर ते घातलं तरी चालेल। त्यानंतर आपल्याला ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला आहे ना, त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी साखर घालायचं आहे। आणि कसं गोड तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण की आमच्याकडे थोडंसं गोड कमीच खातो, त्यामुळे मी इथे जरा अर्धीच वाटी साखर घातलेला आहे। आणि जर तुम्हाला गोड जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये साखर घातली तरी चालेल। आता आपल्याला 2 ते 3 मिनिटं लहान गॅस करून उकळून द्यायचं आहे, म्हणजे कसं थोडंसं दूध आटलं ना टेस्ट खीरीला मस्तपैकी येते आणि खूप सारे असं घट्ट करायची गरज नाहीये, जरा थोडीशी पातळ असल्यानंतर खीर खूप छान लागते। तुम्ही बघू शकता साबुदाण्याची जबरदस्त टेस्टी अशी खीर तयार झालेली आहे। तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप म्हणजे खूप छान टेस्ट लागते। आणि मेन म्हणजे ह्यामध्ये भिजलेल्या बदामाचे पीसेस घाला, त्यामुळे आणखी जास्त खीर छान लागते। आम्ही सगळेजण चाललेलो आहोत बाहेर आणि तुम्ही बघू शकता आता वाजलेले आहेत 9:15, रात्रीचे 9:15 झालेले आहेत। मुलांचा खूप हट्ट होता की बाहेर जाण्यासाठी, तर आता आम्ही चाललेलो आहोत बाहेर। आणि थोड्या पूर्वी कसं मी बाहेर गेले होते, त्यामुळे हे बघू शकता की ओट्यावरती असा सगळं राडा पडलेला आहे। आणि आता मी 9:15 वाजले आहेत आणि आता चाललेलं आहे बाहेर। आणि बाहेरून आल्यानंतर मला हे सगळं काही आवरायचं आहे। आणि त्यानंतर हे बघा इथे व्हेजिटेबल वगैरे आणलेले आहेत आणि ते पण सगळं मला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे। आणि सगळं ओट्यावरचा राडा वगैरे आवरायचा आहे आणि त्यानंतर झोपायचं आहे। आता इथने आता बाहेरून किती वाजते घरी यायला, तर हे बघा निमिष रेडी होऊन बसलेला आहे बाहेर जाण्यासाठी। काय निमिष, कुठे जायचं आपल्याला? काय खुश आहे मग बाहेर फिरण्यासाठी? काय खायचं बाहेर मग तुला आता? हो, सरप्राईज द्यायचा, फ्रेंडला सांगायचं नाही आता सध्या ना, नंतर सांगायचं का? हे बघा निमिष पूर्ण रेडी झालेला आहे, मास्क वगैरे लावून सगळं तयार झालेलं आहे। आणि तनिषचा क्लास चालू आहे, त्यामुळे आम्ही सगळे बसलेलो आहोत। झाला का? ओके, झालेला आहे क्लास, कारण की 9 वाजता संपवतो आणि कधी कधी लेट पण होतो, म्हणजे 9:15 9:30 पण होतात क्लासला, कधी कधी नाही झाला ना। मग त्यामध्ये त्याचा क्लास आम्ही सगळे आता तयार होऊन बसलेलो आहोत, फक्त तनिष राहिलेला आहे। त्याचा क्लास झाला की आम्ही सगळेजण बाहेर जाणार आहोत। आणि गणपतीची आरती वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही जाणार आहोत बाहेर। आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मी केलेलं अगदी सिंपल असं डेकोरेशन कसं आहे। त्यानं मला वाटतं की आता 9:15 तर झालेले आहेत
आणि जायला तर आम्हाला 9:30 तरी निघायला होतेलच, कारण तनिषनं काहीच आवरलेलं नाहीये. त्याला आवरायला, त्याला फ्रेश व्हायला वगैरे वेळ लागेल, म्हणजे 5 मिनिटं तर लागतीलच. मुलांचं काही एवढं नसतं तसं बघायला गेलं तरी, पण 5 मिनिट लागतील. आणि झालेला आहे, त्याचा आवाज येतोय, त्याचा क्लास वगैरे झालेला आहे असं वाटतंय मला. तनी झाला का क्लास तुझा? ओके, चल मग आवर पटकनी. चला तर आता आम्ही कुठे चाललो आहोत हे तुम्हाला पुढे दिसेलच, आणि त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि ऍक्च्युली मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं होतं, एक सरप्राईज द्यायचं होतं, त्यामुळे मी तुमच्यावर शेअर केलं नाही आतापर्यंतच्या व्हिडिओमध्ये. तर आमच्या घरी एक नवीन मेंबर आलेला आहे, म्हणजे निओ. आणि आता सध्या आम्ही चाललेलो आहोत बाहेर, तर लाईट लाव ना. तर आमची निओ सापडत नाहीये, तर निओचे स्पेशल व्हिडिओ मी बनवलेला आहे, पण मला एडिट करायला वेळ भेटला नाहीये. तो पण व्हिडिओ तुमच्यावर नक्कीच येईल. आणि आम्ही सगळ्या घरात आम्ही तिघं पण शोधत आहोत, पण आमची निओ काही सापडत नाहीये. आमच्या निओ बद्दल तुम्हाला जेवढं काही मला सांगता येईल तेवढं मी सांगेन. खूप म्हणजे खूप गोड अशी आमची निओ आहे. आणि हे बघा, कुठेच सापडत नाही, पूर्ण घरात मुलं पण शोधतायत, मी कुठे गेली काय माहिती. आणि तिचा व्हिडिओ खूप छान असा मी शूट केलेला आहे, आणि तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. आणि हे बघा, कुठून कुठं होती निओ? सोप्याच्या खाली. सोप्याच्या खाली तर जागा नाही, गेली कशी तिला? आणि आता सध्या मी तुम्हाला निओ दाखवणार नाहीये, तर व्हिडिओ मध्ये डायरेक्ट निओ बघायला तुम्हाला भेटणार. आणि निओ कोण आहे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता आम्ही जाणार आहोत बाहेर. तनिष पण तयार झालेला आहे. मॅकडॉनल्डमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि ते जी काही स्क्रीन आहे ना, स्क्रीनवरती पण आपल्याला ऑर्डर देता येते, आणि तिथे काउंटर पण आहे, तिथे पण ऑर्डर देता येतं, पण मी ते स्क्रीनवरतीच ऑर्डर देत आहे. आणि मुलांना काय हवं आहे काय नाही ते सगळं मी ऑर्डर इथे करत आहे. मुलांना, मला, माझ्या मिस्टरांना काय हवं आहे ते सगळं ऑर्डर करून झालेलं आहे माझं. आणि आता वेटिंग आहे, कारण की तिथे डिस्प्लेला नंबर येतो, आणि त्या नंबर दिसला आपला किंवा अनाऊन्स झालं की आपण जायचं तिथे काउंटरवरती घेऊन यायचं. नाहीतर ते लोक पण आपल्याला आपल्या इथे जिथे आपण बसणार आहे तिथे पण आणून देतात. तर बघूया आता ते आणून देत आहेत का आम्हाला घेऊन जावं लागतं. आणि ते बघा, निमिष वरती चाललेला आहे, आणि मला सारखं म्हणतोय की मम्मा आपण वरती बसूया, खालती नको वगैरे. आणि मुलांना कसं असतं की त्यांना असं जे हवं आहे ते कधी कधी हट्ट असतो, तो आपल्याला पण पॅरेंट्सला पुरवावं लागतोच. वेटिंगला असल्यामुळे थोडंसं थांबावं लागते ना. तर तुम्हाला मी पूर्ण मॅकडॉनल्ड दाखवते कसं आहे ते. आणि ते बघा, ड्राय कचरा आणि वेट कचऱ्यासाठी पण केलेला आहे, ओला कचरा आणि सुका कचरा ह्यासाठी. Start, but letting go's the hardest.
सगळे बसलेलो आहोत वरती आणि ते म्हटले ऑर्डर आणून देतो. हे बघा निमिषचं चालणं किती नखरे करतो आमचा हा निमिष. खूप म्हणजे खूप मस्ती करतो काय हा निमिष. आणि भूक लागली चालू आहे त्याचं. हे बघा घेऊन आलेले आहेत ऑर्डर आम्ही सगळ्यांची. ड्रिंक्स बाकी आम्ही सगळ्यांनी बर्गर, फ्रेंच फ्राईज आणि कोक आणि हे पण मागवलं होतं. कॉफी पण मागवलेली होती. आणि हे बघा बर्गर आहे, फ्रेंच फ्राईज आणि कोक आता ते घेऊन येते. थँक्यू. आणि कोक त्यांनी किती भारी दिलं. आधी गरम खाऊ का थंड खाऊ? आमच्या सगळ्यांचं खाऊन झालेलं आहे आणि आता चाललेलो आहोत आम्ही घरी. आणि माझं तर कसं झालंय की मी असं डाएट करायला लागली की असं काहीतरी बाहेर जायचं होतं आणि मी असं वाटतं की जाऊ दे आपण नाहीच खायचं गेल्यानंतर, पण कंट्रोल होत नाही मला खायला. त्यामुळे मग खातेच मी असं होतं. आणि डाएटवरती सगळं पाणी पडलं जातं आणि डाएट काही होत नाही माझं. आणि किती पण ठरवते प्रॉपरली आपण डाएट करायचं वगैरे, पण हे असं काहीतरी होतं आणि खाल्लं जातंच नाही म्हटलं तरी पण. आत्ता आलेलो आहोत आम्ही घरी आणि तुम्हाला दाखवते मी किती वाजले आहेत. हे बघा वाजलेले आहेत 11:15 आणि मॅगडीचं फूड एक नंबर असतं आणि जबरदस्त टेस्ट लागते. चला तर आता सगळं ओट्यावरचा राडा वगैरे आवरून ठेवते आणि जे काही भाजी वगैरे आणलेले आहेत फळं वगैरे ते सगळं काढून ठेवणार आहे. आणि मॅगडीचा बर्गर कोणाकोणाला आवडतं हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मग अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. काळजी घ्या सगळ्यांनी.